नमस्कार मंडळी, मी श्याम रेवणकर तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये 21 डे लॉकडाऊन कोविड-19 या प्रोग्राममध्ये. तर आज आपण बघणार आहोत बेंगोली स्टाईल चिकन करी. तर आपण पाहूया साहित्य आणि कृती. तर यासाठी मी घेतलेली आहे एक कढई. त्यामध्ये मी टाकणार आहे 6 ते 7 चमचे ऑइल. बंगाली लोक युजली मस्टर्ड ऑइल वापरतो, पण मी इथे सनफ्लावर ऑइल वापरलेलं आहे. आता मी ह्याला देणार आहे गरम व्हायला. हे ऑइल झालेलं आहे चांगलं गरम. आता यात मी टाकणार आहे 2 छोटे बारीक चिरलेले कांदे. ह्याला मी आता नीटपणे सॉटे करून घेणार आहे, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत. कांदा झालेला आहे चांगला ट्रान्सपरंट. आता ह्यात मी टाकणार आहे 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्हाला जर तिखट खायचं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. यात मी टाकणार आहे 10 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच बारीक चिरलेला जिंजर. हे आता झालेलं आहे नीट सॉटे. यात मी ॲड करणार आहे एक बारीक कापलेला बटाटा. तुम्ही 1 किंवा 2 बटाटेही वापरू शकता. तर यात मी टाकणार आहे 1.5 बारीक कापलेले टोमॅटो. गॅस मी चांगली मध्यम आचेवरती ठेवलेली आहे आणि मी टोमॅटो करणार आहे थोडे कुक. यात मी टाकणार आहे हळद 1 टीस्पून, दोन चमचे काश्मीरी चिली, थोडासा किचन किंग. यात मी टाकणार आहे थोडीशी कसुरी मेथी. हे 300 ग्राम चिकन मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर, जिंजर गार्लिक पेस्ट आणि थोडीशी हळद टाकून मॅरिनेट करून त्याला ठेवला होता. आता हे मी टाकणार आहे या करीमध्ये. यात आता मी टाकणार आहे चवीपुरते मीठ. आता मी ह्याला मिक्स करून घेणार आहे. आणि यात टाकणार आहे थोडे पाणी. यात मी 3 कप पाणी टाकलेलं आहे. गॅस एकदम स्लोवर करून ठेवलेली आहे. ह्याला आता एक मिक्स देऊन झाकण टाकून मस्त मंद आचेवरती कमीत कमी 15 ते 20 मिनिटं कुक करायला ठेवणार आहे. झाकण ठेवलेलं आहे. आता आपण भेटूया 15-20 मिनिटानंतर चिकन चेक करायला. हे चिकन चांगलं उकळत आहे, त्याला तरीही चांगली सुटलेली आहे. आणि आपण आता हे आणखीन उकळवणार आहे बटाटा शिजेपर्यंत. तर आता आपण यात टाकूया अर्धा चमचा गरम मसाला आणि ह्याला मिक्स करून बटाटा शिजेपर्यंत उकळ येऊ द्या. आपलं चिकन हे चांगलं उकळलेलं आहे आणि बटाटाही चांगलं शिजलेलं आहे. आता आपण करून ठेवूया गॅस बंद 2-3 मिनिटं. तर ही आपली चिकन करी बेंगोली स्टाईल तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची डिश? जर तुम्हाला माझी डिश चांगली वाटली असेल तर तुम्ही माझ्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण उद्या पुन्हा भेटूया 21 डे लॉकडाऊन कोविड-19 या माझ्या प्रोग्राममध्ये.